Okay, students, let's start with the trends in periodic table. The first one is atomic size. Now we have to compare how the atomic size varies in a period from left to right and top to bottom. And also we are going to study the various exceptions those we encounter while moving left to right and top to bottom in a periodic table. So when we say atomic size, we have assumed atom as a spherical in nature. आपण assume केलं की atom spherical natureचा आहे. So sphere has a radius. So generally we compare atomic radius when we compare atomic size. आपण atomic radius compare करतो. ज्यास आपण म्हणतो की atomic size compare करायची we compare atomic radius. आता आपण जर श्रोडिंगर वेव्ह इक्वेशन बघितलं तर श्रोडिंगर वेव्ह इक्वेशन मध्ये तिची काही इक्वेशन आहे इट इज डेव्हलप्ड फ्रॉम अ वेव्ह मॉडेल अँड पार्टिकल मॉडेल वेव्ह मेकॅनिकल मॉडेल ऑफ एन इलेक्ट्रॉन. आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हणलंय की वी फाइंड probability of electron in an atom. We find probability of existence of an electron in an atom. की atom मध्ये इलेक्ट्रॉन कुठे असू शकतो याची probability. आणि ती जी probability आहे ती न्यूक्लियस पासून कुठे झिरो होत नाही एकदम एंडला. ते जर ग्राफ्स बघितले असतील आपण रॅडियल डिस्ट्रीब्युशन फंक्शनचे ग्राफ्स तुम्ही जर लेक्चर बघितलं असेल तर रॅडियल डिस्ट्रीब्युशन फंक्शन आपण म्हणतो 1s साठी तो 1s साठी ग्राफ आपल्याकडे अशा टाइप मध्ये आहे. दिस वन इज अ डिस्टन्स फ्रॉम द न्यूक्लियस. प्रोबॅबिलिटी ऑफ फाइंडिंग इलेक्ट्रॉन at a distance r from the nucleus and the graph of that radial distribution function is like this one. At nucleus the probability of finding electron is 0. न्यूक्लियस मध्ये इलेक्ट्रॉन मिळण्याची प्रोबॅबिलिटी 0 आहे. न्यूक्लियस पासून एवढ्या डिस्टन्स वरती हे जे डिस्टन्स आहे न्यूक्लियस पासून a0 डिस्टन्स वरती इलेक्ट्रॉन मिळण्याची प्रोबॅबिलिटी मॅक्सिमम आहे. आपण म्हणतो की ऑलमोस्ट 70-80% the probability of finding electron is at a distance a0 from the nucleus. But as we go away from the nucleus, the probability again decreases and it never becomes 0. तर जे श्रोडिंगर वेव्ह इक्वेशन सॉल्व्ह केलं तर हा जो ग्राफ आहे हा एंडचा हा कधीच इकडे टच होत नाही असा येऊन पुढे की इथे इलेक्ट्रॉन मिळण्याची प्रोबॅबिलिटी 0 आहे असं होत नाही. थोडा ऍटमची जी एक्झॅक्ट रेडियस आहे exact or we can say that absolute radius of an atom could not be determined. आपल्याला ऍटमची बाउंड्रीज माहित नाही की ऍटम कुठे एंड होतो. ऍटमचा जो व्हॅलेन्स इलेक्ट्रॉन आहे आउटरमोस्ट शेल ऍटमची जी आउटरमोस्ट शेल आहे इट गिव्स इन्फॉर्मेशन अबाउट साइज ऑफ एन ऍटम. आपण म्हणतो हा न्यूक्लियस आपल्याकडे दिस वन इज अ फर्स्ट शेल दिस वन इज अ सेकंड शेल अँड लेट्स टॉक अबाउट द थर्ड शेल अँड लेट्स से दिस शेल इज अ आउटरमोस्ट शेल ऑफ ऍटम. पण हे जे आपण ड्रॉइंग केलं इकडे फर्स्ट शेल सेकंड शेल थर्ड शेल आपण ऍक्च्युअली स्फिअर्स काय म्हणतात सर्कल्स ड्रॉ केलेत. तर आपण पाथच फिक्स केला की ऍटम पासून इलेक्ट्रॉन येते मग ही जी व्हॅलेन्स शेल आहे आउटरमोस्ट शेल आउटरमोस्ट शेल मधला हा इलेक्ट्रॉन आणि त्याचं न्यूक्लियस पासूनचं डिस्टन्स इज कॉल्ड ॲज ॲटॉमिक रेडियस. हा जो आर आहे याला आपण काय म्हणतो वी कॉल इट ॲज अ ॲटॉमिक रेडियस. बट we do not know the exact location of electron in an atom. As we do not know the exact location of an electron in an atom, we could not define the exact radius of any atom. याच्यामधले जेवढे पण atoms आहेत त्यांची आपण exact radius नाही सांगू शकत. exact ह्या r ची absolute value true value. मग आपण काय करतो आपल्याकडे काही various methods by which we express approximate value of atomic radius. मग ज्या ऍटमची रेडियस जास्त त्याची काय जास्त साइज जास्त ज्याची रेडियस जास्त येणार ऍटमची त्याची साइज जास्त येणार. तर वी कंपेअर atomic radius and what we have learned so far that we could not find out the absolute value or true value of radius of any atom because we do not know the exact location of electron in an atom. And the probability of finding electron at a far distance from the nucleus never becomes 0. हा ग्राफ आहे इथे कधी कट होत नाही टच होत नाही इकडे शेवटचा ग्राफ कुठला पण बघा रॅडियल डिस्ट्रीब्युशन फंक्शनचा. तर श्रोडिंगर वेव्ह इक्वेशन सॉल्व्ह केलं तर आपण नाही सांगू शकत की हा की इथे 0 झाली प्रोबॅबिलिटी तर बाबा ऍटमची रेडियस एवढी आहे याच्या पुढे इलेक्ट्रॉन मिळतच नाही हे नाही करू शकत. म्हणून आम्ही म्हणलं की ऍटमची एक्झॅक्ट रेडियस ऍब्सोल्यूट व्हॅल्यू आपण डिटरमाइन करू शकत नाही. मग आपण काय करतो वी डिटरमाइन
ऍव्हरेज रेडियस, ऍव्हरेज आपल्याकडे काही डिफरंट मेथड्स आहेत. ऍटॉमिक रेडियस इज एक्सप्रेस्ड इन टर्म्स ऑफ डिफरंट टाइप्स लाईक कोव्हॅलेंट रेडियस, मेटॅलिक रेडियस अँड वॅन्डरवॉल रेडियस. आता ह्या रेडियस कशा आल्या हे थोडंसं कळणं तुम्हाला मुश्किल आहे, का त्यासाठी आपल्याला केमिकल बॉन्डिंग चॅप्टर बघावं लागेल की ज्याच्यामध्ये आपण हाऊ केमिकल बॉन्ड्स आर फॉर्म, हाऊ मेटॅलिक बॉन्डिंग इज फॉर्म और हाऊ वॅन्डरवॉल फोर्सेस आर एक्झिस्ट बिटवीन मॉलिक्युल्स हे कळतं. तर आता जस्ट कन्सेप्ट लक्षात घ्या की ऍटमची जी रेडियस आहे ती 3 डिफरंट फॉर्म्स मध्ये एक्सप्रेस केली जाते. आम्ही काय म्हणतो की ऍटॉमिक साइज इज प्रपोर्शनल टू ऍटॉमिक रेडियस, की ज्याची ऍटॉमिक रेडियस जास्त त्याची ऍटॉमिक साइज जास्त. आणि आता ही जी ऍटॉमिक रेडियस, this atomic radius is expressed in 3 different types. ही atomic radius 3 different type मध्ये एक्सप्रेस करतात. It is expressed as covalent radius. आपण म्हणा covalent radii, metallic radii, radius काय घेऊ शकता तुम्ही. And the last one is वॅन्डरवॉल्स रेडिया. आता हे कसं कॅल्क्युलेट केलं किंवा ही जी नेम्स कोव्हॅलेंट, मेटॅलिक, वॅन्डरवॉल, की जे ऍटम्स कोव्हॅलेंट बॉन्ड्स बनवतात. सी बाय युजिंग डिफरंट डिफ्रॅक्शन स्टडीज, बंबार्डमेंट स्टडीज वी कॅन डिटरमाइन फ्रॉम एक्सरे डिफ्रॅक्शन वगैरे, की एक्सरे वगैरे बंबार्ड करायचे थिन शीट ऑफ मेटलच्या फॉइल वरती आणि मग जे न्यूक्लियस आहे त्या न्यूक्लियस मधला आपण डिस्टन्स कॅल्क्युलेट करू शकतो बाय दोज एक्सपेरिमेंट्स. स्पेक्ट्रोग्राफी के एक्सपेरिमेंट्स, क्रिस्टलोग्राफी वगैरे, की ज्याच्यावरून आपण दोन न्यूक्लियसच्या मधला डिस्टन्स मेजर करू शकतो. सी मेजॉरिटी ऑफ पोर्शन ऑफ एन ॲटम इज एम्प्टी. ते आपण बघितलं की ॲटम मधून डायरेक्ट अल्फा पार्टिकल्स पास झाले विदाउट एनी डिफ्लेक्शन. फ्यू गेट्स डिफ्लेक्टेड बिकॉज द पॉझिटिव्ह चार्ज इज कॉन्सन्ट्रेटेड इन अ व्हेरी स्मॉल रिजन. The mass of atom is concentrated in a very small region and that region is called as nucleus. तो जो nucleus है solid region of an atom, we can determine the distance between those two solid regions, nucleus. तर न्यूक्लियस मधलं डिस्टन्स आपण मेजर करू शकतो. मग न्यूक्लियस मधलं जर डिस्टन्स मेजर करू शकतो तर न्यूक्लियस मधलं डिस्टन्स मेजर करायच्या 3 वेज आहेत, डिफरंट वेज आहेत, की जे ऍटम्स कोव्हॅलेंट बॉन्ड्स बनवतात. यू नो दॅट कोव्हॅलेंट बॉन्डिंग इज फॉर्म बाय शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स. कोव्हॅलेंट बॉन्ड्स कधी बनतात ज्यास इलेक्ट्रॉन्स शेअर होतात दोन ऍटम्स मध्ये. म्हणजे आपण म्हणा की शेअरिंग मीन्स ओव्हरलॅपिंग ऑफ ऑर्बिटल. सपोज कन्सिडर करा की आपल्याकडे हायड्रोजन ऍटम आहे. तर हायड्रोजन ऍटम आहे ऍटॉमिक नंबर 1. वी नो दॅट इट इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन इज 1s1. मग आम्हाला काय माहिती, हा हायड्रोजनचा न्यूक्लियस H and 1s ऑर्बिटल इज अ स्पेरिकल ऑर्बिटल. आणि हा स्पेरिकल ऑर्बिटल मध्ये एक इलेक्ट्रॉन असेल. आपण वी शो दॅट इलेक्ट्रॉन ॲज अ सिंगल हेडेड एरो. एकच इलेक्ट्रॉन आहे, आपल्याला माहिती आहे इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन इज 1s1. सपोज आपल्याकडे अजून एक हायड्रोजनचा ऍटम आहे. वी हॅव वन मोर ऍटम ऑफ हायड्रोजन हुज इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन इज 1s1. म्हणजे काय बाबा की हा एक हायड्रोजनचा ऍटम आणि आता दुसरा एक हायड्रोजनचा ऍटम सिमिलर. हा एक हायड्रोजनचा ऍटम, त्याचा एक अनपेड इलेक्ट्रॉन. आता हे जे दोन हायड्रोजन ऍटम्स आहेत आणि त्याची s ऑर्बिटल्स. नाउ दिस s ऑर्बिटल्स विल पेनिट्रेट पार्शियली and that penetration of orbital is called as a overlapping of orbital. आणि तुम्ही बघितलं की covalent bond is formed by sharing of electrons. आपण या सगळ्यांच्या डिटेल मध्ये जाणार आहे नेक्स्ट चॅप्टर मध्ये. त्यामुळे इथे मी एकदम शॉर्ट मध्ये कन्सेप्ट उरकणार आहे की आता काय होतं की दोन ऑर्बिटल्स पेनिट्रेट होतात, ओव्हरलॅप होतात. आता ही ऑर्बिटल जर ओव्हरलॅप झाली तर दिसणार कसं बघा आपल्याला. ही ऑर्बिटल जर ओव्हरलॅप झाली तर हायड्रोजन त्याचा न्यूक्लियस, हा दुसरा हायड्रोजन आणि हा त्याचा न्यूक्लियस आणि इलेक्ट्रॉन झाले शेअर. आता तुम्ही जर फर्स्ट हायड्रोजन बघितला त्याचं ऑर्बिटल, त्याच्या ऑर्बिटलमध्ये 2 इलेक्ट्रॉन्स आहेत, डुप्लेट कंप्लीट. हा हायड्रोजनचं हे जर ऑर्बिटल बघितलं तुम्ही तर त्याच्यामध्ये पण 2 इलेक्ट्रॉन्स आले, डुप्लेट कंप्लीट. तर ओव्हरलॅपिंग ऑफ ऑर्बिटल्स मुळे काय झालं, each hydrogen completed its duplet and achieved electronic configuration similar to helium 1s2. आता ह्याचं जे 1s ऑर्बिटल आहे त्याच्यामध्ये मला काय दिसतंय 2 इलेक्ट्रॉन्स 1s2. ह्याचं 1s ऑर्बिटल आहे त्याच्यामध्ये मला काय दिसतंय 2 इलेक्ट्रॉन्स 1s2. So it has achieved a stable duplet similar to helium. तुम्ही म्हणला 9th 10th मध्ये
की atoms forms bonds in order to achieve the electronic configuration similar to noble gases. They try to complete duplet or octet of electrons. असलं बघितलंय आणि डिटेल मध्ये पुढे बघणार आहे आपण. सो झालं हे बनलं. मग आम्ही काय मेजर करू शकतो? न्यूक्लियस मधलं डिस्टन्स मेजर करू शकतो बाय डिफ्रॅक्शन स्टडीज. मग न्यूक्लियस मधला जर डिस्टन्स मेजर केलं तर मला ह्या दोघांमधलं डिस्टन्स मेजर होणार आहे. हा आणि ह्या दोघांमधलं जे डिस्टन्स आहे इट इज कॉल्ड ॲज अ बॉन्ड लेंथ. टू बॉन्डेड ॲटमच्या न्यूक्लियाय मधलं डिस्टन्स, हे टू बॉन्डेड ॲटम्स आहेत आणि त्यांच्या न्यूक्लियस मधलं जे डिस्टन्स आहे इट इज कॉल्ड ॲज अ बॉन्ड लेंथ. त्याला म्हणतात बॉन्ड लेंथ. आणि आपण म्हणत दॅट बॉन्ड लेंथ इज इक्वल टू डी. बॉन्ड लेंथ इज इक्वल टू डी. मग कोव्हॅलेंट रेडियस म्हणजे काय असते? आर कोव्हॅलेंट. कोव्हॅलेंट रेडियस इज नथिंग बट बॉन्ड लेंथ डिवाइडेड बाय 2. बॉन्ड लेंथ डिवाइडेड बाय 2 म्हणजे डी डिवाइडेड बाय 2. मग आता ऍक्च्युअल ऍटमची जी रेडियस असेल ही ऍक्च्युअल ऍटमची रेडियस त्याच्यापेक्षा ही कोव्हॅलेंट रेडियस काय येणार आहे? कमी येणार आहे का? आता ऑर्बिटल काय झालेत एकमेकांमध्ये पेनिट्रेट झालेत. तर ही जी आपण रेडियस डिटरमाइन करतो की दोन न्यूक्लियस मधला डिस्टन्स आणि हे ऑर्बिटल्स एकमेकांमध्ये काय झाली? पेनिट्रेट झाली. तर दोन न्यूक्लियस मधला डिस्टन्स घेतला आणि 2 ने डिवाइड केला तर ऍक्च्युअल जी रेडियस असेल ऍटमची त्याच्यापेक्षा ही व्हॅल्यू काय येणार आहे? एकदम कमी येणार आहे का? आता ऑर्बिटल्स एकमेकांमध्ये काय झाली? पेनिट्रेट झाली आतमध्ये. तर म्हणून मला ही जी कोव्हॅलेंट रेडियस आहे कोव्हॅलेंट रेडियसची व्हॅल्यू नेहमी कमी असते. आणि कोव्हॅलेंट रेडियस आपण कुणाची मेजर करतो? ऍटम्स दोज फॉर्म्स कोव्हॅलेंट बॉन्ड्स. यांच्यामधले जे ऍटम्स कोव्हॅलेंट बॉन्ड्स बनवतात. नॉन मेटल्स हॅव जनरल टेंडन्सी टू फॉर्म कोव्हॅलेंट बॉन्ड्स. मग नॉन मेटलची टेंडन्सी लाईक हायड्रोजन, क्लोरीन, ब्रोमीन, ऑक्सिजन यांची टेंडन्सी की काय फॉर्म करायची? कोव्हॅलेंट बॉन्ड्स. आणि मग यांनी कोव्हॅलेंट बॉन्ड्स बनवले, ऑर्बिटल्स पेनिट्रेट झाली एकमेकांमध्ये तर दोन न्यूक्लियाय मधला डिस्टन्स मेजर करायचा आणि त्याला 2 ने डिवाइड करायचं. वी गेट अ ऍव्हरेज रेडियस. ऍब्सोल्यूट व्हॅल्यू तर मिळतच नाही. आम्ही दोन न्यूक्लियस मधला डिस्टन्स मेजर केला आणि 2 ने डिवाइड केला. पण बाळा हा एवढा जो पोर्शन आहे तो दोघांमध्ये काय झालाय? कॉमन. तर मला ही जी रेडियस मेजर करतो आपण ती व्हॅल्यू ऍक्च्युअल रेडियस पेक्षा काय असणार आहे? कमी असणार आहे. ऍक्च्युअल रेडियस म्हणजे आपण काय म्हणू शकतो की हे जे दोन ऍटम्स आहेत एकमेकांना एक्झॅक्ट टच होत आहेत, एकमेकांच्या पेनिट्रेटच होत नाही जरा सुद्धा. मग हा न्यूक्लियस आणि हा न्यूक्लियस या दोघांमधला डिस्टन्स, ह्या दोघांमधला जर डिस्टन्स असेल तर डी/2 म्हणजे काय? ऍक्च्युअल रेडियस. ऍक्च्युअल ह्या दोघांमधला डिस्टन्स म्हणजे ऍक्च्युअल रेडियस. का? आता डिस्टन्स म्हणजे ट्वाइस आर. आता डिस्टन्स म्हणजे ट्वाइस आर नाहीये का? ते पेनिट्रेट झालंय. तर अशा टाइप मध्ये पण एक्सप्रेस केली जाते कोव्हॅलेंट रेडियस. आणि आपण कोव्हॅलेंट रेडियसच पकडतो सगळ्यांची. पिरियॉडिक टेबल मध्ये जो आपण ट्रेंड देतो लेफ्ट टू राईट टॉप टू बॉटम वी जनरली टॉक अबाउट कोव्हॅलेंट रेडियस. आता मेटॅलिक रेडियस काय आहे? जे मेटल्स आहेत मेटल्स हॅव टेंडन्सी टू फॉर्म मेटॅलिक बॉन्ड्स. आता मेटॅलिक बॉन्डिंग एक वेगळाच कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये जायला नको. म्हणजे बघ ज्यावेळेस आपल्याकडे H2 गॅस आहे, O2 गॅस आहे, Cl2 गॅस आहे. O2 सोडा, O2 मध्ये काय डबल बॉन्ड्स बनतात त्याचं थोडंसं वेगळं आहे. O2 मध्ये डबल बॉन्ड बनतात. जेवढे बॉन्डिंग जास्त बॉन्ड ऑर्डर जास्त तेवढे जास्त जवळ येतात न्यूक्लियस. त्यात आता पडायला नको. ते कोव्हॅलेंट बॉन्डिंग मध्ये बघू डिटेल मध्ये. म्हणजे कशामध्ये? नेचर ऑफ केमिकल बॉन्डिंग चॅप्टर मध्ये. याच्यानंतरचा चॅप्टर तोच बघणार आहे आपण, त्याच बघू डिटेल मध्ये. तर मेटॅलिक म्हणजे काय? की सपोज आपण एपी सॉलिड घेतला, एपी सॉलिड. तर एपी सॉलिड मध्ये कोव्हॅलेंट बॉन्डिंग नाही की एपीचे इलेक्ट्रॉन्स दुसऱ्या एपीचे इलेक्ट्रॉन शेअरिंग होतात, तसं नसतं. मेटॅलिक बॉन्डिंग एक वेगळा प्रकार आहे. तो काय प्रकार आहे आता बघायला नको आपण. मेटॅलिक बॉन्डिंग मध्ये काय आहे? मेटॅलिक बॉन्डिंग मध्ये हे जे कोव्हॅलेंट बॉन्डिंग झालंय की एकमेकांमध्ये ऑर्बिटल पेनिट्रेट झाली तेवढी पेनिट्रेट होत नाहीत. मेटॅलिक बॉन्डिंग मध्ये आपण अशा टाइप मध्ये दाखवतो की मेटॅलिक बॉन्डिंग मध्ये काय झालं असेल? एक मेटलचा ऍटम आपण म्हणत एपी आणि दुसऱ्या मेटलचा ऍटम हे ऍक्च्युअली असे टचेस असतील असं नसतं, फक्त आपण शो करतो एपी. म्हणजे यांच्यामध्ये काय झालं? पेनिट्रेशन नाही झालं, हे एकमेकांच्या जवळ आलेत. जवळ आलेत म्हणजे असं नाही की हा ह्याला टच करतोय. थोडंफार पेनिट्रेशन यांच्यामध्ये पण असतं पण एवढं नसतं. यांच्यामध्ये जसं होतंय तसं एपी मध्ये याच्यामध्ये थोडंसं वेगळ्या टाईपचं बॉन्डिंग असतं. तुम्ही फक्त आता काय लक्षात ठेवायचं
की कोव्हॅलेंट मध्ये जसं पेनिट्रेशन होतं, आतमध्ये जातात ऑर्बिटल, तसे मेटॅलिक बॉन्डिंग मध्ये जात नाही. मेटॅलिक बॉन्डिंग म्हणजे एपी सॉलिड, Na सॉलिड, लिथियम सॉलिड, म्हणजे त्याच्यामध्ये फक्त लिथियमचे ऍटम्सच आहेत आणि ते एकमेकांमध्ये पेनिट्रेट होत नाही, कोव्हॅलेंट बॉन्डिंग नाही. मग अशा टाईपच्या बॉन्डिंगला आपण म्हणतो मेटॅलिक बॉन्डिंग. मेटॅलिक बॉन्डिंगची एक वेगळी डेफिनेशन असते, द फोर्स ऑफ अट्रॅक्शन विच कीप्स C of delocalized electrons. Hey, the force of attraction which exists between C of delocalized electrons and positively charged metal atoms is called as a metallic bonding. तुम्हाला तुम्ही मेटॅलिक बॉन्डिंग मध्ये पॉझिटिव्ह चार्ज निगेटिव्ह चार्ज काही दाखवलाच नाही, म्हणून तर सांगतोय की आपण वरून बघतोय एकदम की मेटॅलिक बॉन्डिंग मध्ये काय आपण म्हणतो की दोन ऍटम जवळ आले एकमेकांच्या, कोव्हॅलेंट बॉन्डिंग सारखे पेनिट्रेट होत नाहीत एकमेकांच्या आतमध्ये, एकमेकांच्या जवळ येतात फक्त आतमध्ये पेनिट्रेट होत नाही. मग आता ह्या दोघांमधला डिस्टन्स, हे जे दोन न्यूक्लिआय त्याच्यामधला डिस्टन्स आपण म्हणा डी, आणि ह्याला आपण मेटॅलिक बॉन्डिंग म्हणणार आहे. ह्या दोन एफी मध्ये आता मेटॅलिक बॉन्डिंग आहे, त्या दोघांमधलं डिस्टन्स डी डिवाइडेड बाय 2 ह्याला आपण म्हणतो आर मेटॅलिक. आर मेटॅलिक म्हणजे ज्या ऍटम्स मध्ये मेटॅलिक बॉन्डिंग आहे त्याचा एक्सरे डिफ्रॅक्शन स्टडी करायचा, त्याच्या दोन न्यूक्लिआय मधलं डिस्टन्स मेजर करायचं आणि डी बाय 2. मग आम्हाला काय कळलं बाबा की हा जो आर कोव्हॅलेंट आहे त्यापेक्षा आर मेटॅलिक जास्त येणार आहे. सिंपल आहे ना, याच्यामध्ये ऑर्बिटल्स पेनिट्रेट झाली, त्यामुळे ऍक्च्युअल रेडियस जी आपण कॅल्क्युलेट करणार आहे ती कमी येणार आहे रिअल रेडियस पेक्षा. इथे काय बऱ्यापैकी त्या स्टेप मध्ये येणार आहे. आपण जर टचिंगच दाखवले तर आपण म्हणणार हीच खरी रेडियस आहे, तर रियालिटीमध्ये असं नसतं. आणि वॅन वॉल, आता बघ की सपोज आपल्याला निऑनची रेडियस मेजर करायची, निऑनची. निऑन इज अ नोबल गॅस, इनर्ट गॅस, ते बॉन्ड्स बनवत नाहीत आणि निऑन मोनोएटॉमिक फॉर्म मध्ये सापडतो. निऑन गॅस म्हणजे निऑनचे सिंगल आयसोलेटेड ऍटम्स फिरत असतात. H2 गॅस म्हणलं तर H2 चा हा मॉलिक्यूल आहे, इलेक्ट्रॉनचं शेअरिंग झालं आणि मग H2 चा मॉलिक्यूल इकडे तिकडे मोशन मध्ये असेल, H2 गॅस. Ap सॉलिड, Na सॉलिड, त्यांचे ऍटम असे एकमेकांना टचिंग असते. निऑनचं काय करायचं? निऑन नॉन मेटल आहे, निऑन मध्ये मेटॅलिक बॉन्डिंग नसतं. असं निऑन मध्ये मेटॅलिक बॉन्डिंग नसतं. निऑन शेअरिंगनी बॉन्ड पण बनवत नाही. Na2 जसा H2 बनला, F2 बनला, Cl2 बनला, तसं Na2 बनत नाही. का तर बाळा त्यांची बॉन्डिंगची टेंडन्सीच नाही, ते मेटॅलिक बॉन्डिंग पण बनवत नाही, ते कोव्हॅलेंट बॉन्ड पण बनवत नाही. मग त्याची रेडियस कशी मेजर करायची? बरं, सिंगल निऑन घेतला तर त्याची रेडियस मेजर करू शकत नाही. स्टार्टलाच बघितलं आपण की आउटर इलेक्ट्रॉन एक्झॅक्ट कुठे आम्हाला माहितच नाही, तर त्याची ऍक्च्युअल रेडियस तर मेजर करूच शकत नाही कुणाची. हा कोव्हॅलेंट बॉन्ड बनवत नाही, कोव्हॅलेंट रेडियस मेजर करू शकत नाही. हा मेटॅलिक बॉन्ड बनवू शकत नाही, का तो मेटल नाही, तो नॉन मेटल आहे. नॉन मेटल कॅनॉट फॉर्म मेटॅलिक बॉन्ड्स, मग त्याची ते पण मेजर करू शकत नाही. मग त्याची काय मेजर करतात? वॅन्डरवाल रेडियस. वॅन्डरवाल रेडियस म्हणजे काय की तुझं निऑन गॅस आहे आता, त्याला कूल करायचा म्हणजे निऑनचे ऍटम सगळे एकमेकांच्या काय येणार जवळ, मग निऑन लिक्विड बनणार. मग अजून कूल करायचं, मग निऑन काय बनणार? सॉलिड. आणि निऑन सॉलिड बनला की ते जे ऍटम्स आहेत ते एकमेकांच्या जास्त काय येणार जवळ, त्यांच्यामध्ये बॉन्ड नाही बनणार. निऑनला आपण गॅस टू लिक्विड आणला, लिक्विड टू सॉलिड आणला, तर त्यांच्यामध्ये जे फोर्सेस ऑपरेट होतात निऑन मध्ये, दोज आर कॉल्ड ॲज इंटरमॉलिक्युलर फोर्सेस. त्यांच्यामध्ये कोव्हॅलेंट बॉन्ड, मेटॅलिक बॉन्ड, आयनिक बॉन्ड नसतं. त्यांच्यामध्ये जे फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतं इट इज कॉल्ड ॲज वॅन्डरवाल फोर्सेस. एक ऍटम दुसरा ऍटम एकमेकांच्या जवळ आले, त्यांनी आयनिक बॉन्ड पण बनवला नाही, मेटॅलिक पण बनवला नाही, कोव्हॅलेंट पण बनवला नाही, पण एकमेकांच्या जवळ येतात, त्यांच्यामध्ये अट्रॅक्शन क्रिएट होतं. ते जे अट्रॅक्शन आहे इट इज कॉल्ड ॲज वॅन्डरवाल अट्रॅक्शन. म्हणून त्याला आपण वॅन्डरवाल रेडियाय म्हणतो. की काय करायचं? निऑन गॅस घ्यायचा, त्याला कूल करायचा, लिक्विडला अजून कूल करायचा, सॉलिड मध्ये दोन ऍटम मधलं डिस्टन्स एकदम कमी, तर त्याच्या वेळेस काय होतं बघ, त्या केसमध्ये आपण म्हणतो की निऑन की हा निऑन आणि दुसरा निऑन एकमेकांच्या जवळ आले. वॅन्डरवाल म्हणजे सगळ्यात कमी अट्रॅक्शन. वॅन्डरवाल म्हणजे सगळ्यात कमी अट्रॅक्शन. कमी अट्रॅक्शन म्हणून एकमेकांच्या जास्त जवळ किंवा पेनिट्रेट नाही झाले एकमेकांमधून. हा एक निऑनचा ऍटम, दुसरा एक निऑनचा ऍटम, तिसरा एक निऑनचा ऍटम, असे सगळे ऍटम एकमेकांच्या जवळ येणार
आणि त्यांची पोझिशन राहणार फिक्स्ड, म्हणजे ते सॉलिड फॉर्म मध्ये गेले. मग न्यूऑनचा करायचा सॉलिड आणि मग त्याचा एक्सरे डिफ्रॅक्शन स्टडी करायचा आणि मग न्यूक्लियस मधलं डिस्टन्स काढायचं. मग हा न्यूक्लियस ह्या दोघांमधलं काढायचं डिस्टन्स डी, आणि मग त्याला मी काय म्हणतो, इट इज कॉल्ड ॲज आर वॅन्डर. इट इज इक्वल टू डी बाय 2. ही तर सगळ्यात जास्त येणार रेडियस, ऍक्च्युअल रेडियस पेक्षा. मग ऍटमची जी ऍक्च्युअल रेडियस आहे त्याचं आम्ही कंपॅरिझन बघतो की याच्यामध्ये ऑर्बिटल्स पेनिट्रेटर्स होतात कोव्हॅलेंट बॉन्डिंग मध्ये. मेटॅलिक बॉन्डिंग मध्ये म्हणतो जस्ट टचिंग आहेत ऑर्बिटल एकमेकांना. ऍक्च्युअली याच्यामध्ये पण थोडंसं पेनिट्रेशन असतं, कोव्हॅलेंट एवढं नसतं. आणि वॅन्डरवॉल मध्ये पेनिट्रेशन नसतं. वॅन्डरवॉल मध्ये एकदम वीकर फोर्सेस असतात दोन ऍटम मध्ये, एकदम वीकर फोर्सेस. ते ऍटम एकमेकांच्या जास्त जवळ नाही आले. किंवा आम्हाला Cl2 ची वॅन्डरवॉल रेडियस मेजर करायची, Cl2 ची. मग क्लोरीन गॅस, क्लोरीन म्हणजे Cl2 मॉलिक्यूल, तसं पेनिट्रेशन असणार. आपण म्हणूयात की हा सपोज क्लोरीन, हा दुसरा क्लोरीन, हा Cl2 गॅस आणि अजून एक क्लोरीनचा मॉलिक्यूल, क्लोरीन आणि तिचे 2 इलेक्ट्रॉन्स. तर हा एक Cl2 चा मॉलिक्यूल, हा एक Cl2 चा मॉलिक्यूल आहे गॅशियस फॉर्म मध्ये. Cl2 गॅस, Cl2 लिक्विड केला, गॅस कूल केला की हे दोन मॉलिक्यूल एकमेकांच्या काय येणार, जवळ. अजून कूल केला तर हे दोन मॉलिक्यूल सॉलिड फॉर्म मध्ये कन्वर्ट होणार. मग हा एक क्लोरीनचा मॉलिक्यूल, हा एक क्लोरीनचा मॉलिक्यूल, दोघांमध्ये जे अट्रॅक्शन असतं मॉलिक्यूल मध्ये, इंटर मॉलिक्युलर फोर्सेस. एक क्लोरीनचा मॉलिक्यूल दुसरा क्लोरीनचा मॉलिक्यूल त्यांच्यामध्ये बॉन्ड नाही बनत, बॉन्ड बनून झालाय. आता हे दोन मॉलिक्यूल जस्ट एकमेकांच्या जवळ येतात आणि त्यांच्यामध्ये जे अट्रॅक्शन असतं इट इज कॉल्ड ॲज वॅन्डरवॉल अट्रॅक्शन. मग आता बघा, हा क्लोरीन इथला, हा क्लोरीन इथला, ह्या दोघांमधला डिस्टन्स डी, ह्याला आपण म्हणतो वॅन्डरवॉल रेडियस, आर वॅन्डरवॉल, विच इज इक्वल टू डी बाय 2. तर हे ऍक्च्युली इथं काय, Cl2 सॉलिड, हा ऍक्च्युली इथे काय, निऑन सॉलिड. ते सॉलिड फॉर्म मध्ये न्यायची, ज्यांची वॅन्डरवॉल रेडियस मेजर करायची, त्या गॅसेसला सॉलिड फॉर्म मध्ये घेऊन जायचं. आणि सॉलिड फॉर्म मधले दोन ऍटम मध्ये डिस्टन्स सगळ्यात कमी असतं सॉलिड फॉर्म मध्ये, आपल्याला माहितीच. सॉलिड, लिक्विड्स अँड गॅसेसच्या आपण फिजिकल प्रॉपर्टीज स्टडी केल्या की गॅसेस मध्ये दोन ऍटम्स मॅक्स डिस्टन्स वरती असतील, लिक्विड मध्ये दोन ऍटम्स मध्ये अट्रॅक्शन क्रिएट होतं, किंवा दोन मॉलिक्युल्स मध्ये, लेट्स से पार्टिकल्स, दोन पार्टिकल्स मध्ये अट्रॅक्शन क्रिएट होतं. आणि सॉलिड मध्ये ते अट्रॅक्शन तर जास्त असतं, म्हणून सॉलिडला डेफिनेट शेप असतो, डेफिनेट पोझिशन असते ऍटमची सॉलिड मध्ये. का तर सॉलिड मध्ये अट्रॅक्शन मॅक्स असतं पार्टिकल मध्ये शेजारच्या. तर हा पार्टिकल दोघांमधलं डिस्टन्स मेजर केलं त्याला आपण म्हणतो वॅन्डरवॉल रेडियस ऑफ क्लोरीन. पण ह्या दोघांमधलं डिस्टन्स जर मेजर केलं क्लोरीन तर यांच्यामध्ये कोव्हॅलेंट बॉन्ड फॉर्म झालाय, त्याला आपण म्हणतो आर कोव्हॅलेंट. आणि मेटल्स, Ap सॉलिड, Ag सॉलिड, तो सॉलिड घेतला आणि त्यांच्या ऍटम मधलं डिस्टन्स मेजर केलं. हे सगळं का आपण करतोय, का तर आपण दोन नियरेस्ट ऍटम मधला डिस्टन्स मेजर करू शकतो. दोन नियरेस्ट ऍटम्स आहेत त्यांच्यामधला आपण न्यूक्लियस मधलं डिस्टन्स मेजर करू शकतो, बस तेवढंच आपल्या हातात आहे. का तर ह्याला अल्फा पार्टिकल धडकले माघारी येतात, ह्याला अल्फा पार्टिकल धडकले माघारी येतात, तर आपण ते स्पॉट करू शकतो की दोन न्यूक्लियाय एकमेकांच्या किती जवळ आहेत. मग ते डिस्टन्स घ्यायचं डिवाइडेड बाय 2, वी गेट ऍटॉमिक रेडियस. फक्त तुम्ही काय लक्षात ठेवायचं, दिस ऍटॉमिक रेडियस त्याची आपण ऍब्सोल्यूट व्हॅल्यू, ट्रू व्हॅल्यू डिटरमाइन नाही करू शकत, बिकॉज वी डू नॉट नो द एक्झॅक्ट पोझिशन ऑफ इलेक्ट्रॉन इन एन ऍटम. But we can express that atomic radius in 3 different forms depending on the nature of that element. If that element has tendency to form covalent bonds, we can express the atomic radius in terms of covalent radius. If that element has tendency to form metallic bonds, suppose these are metals, Ap, Ag, Au, these metals have tendency to form metallic bonds. So in those case of metals, we measure metallic radius. And now noble gases, they do not have tendency to form covalent bonds, they do not have tendency to form metallic bonds. Then in such a cases we measure their van der Waal radius. तर आम्हाला कळलं बघा की radius can be expressed into 3 different forms, but at the same time we can compare covalent radius of all these
मेटॅलिक रेडियस ऑफ ऑल दिस और वॅन डर वाल रेडियस ऑफ ऑल दिस, की सगळ्यांची रेडियस तीच असावी. नाहीतर काय की वॅन डर वाल जी मेजर करतो ती कमी असते, मेटॅलिक जास्त असते आणि वॅन डर वाल सगळ्यात काय असते जास्त. म्हणजे याची मेटॅलिक मेजर केली, ह्याची कोव्हॅलेंट मेजर केली, दुसऱ्याची वॅन डर वाल मेजर केली, तर कंपॅरिझन करता येणार नाही. फक्त हे लक्षात ठेवायचं. हे असं का झालं? का तर अट्रॅक्शन कोव्हॅलेंट मध्ये सगळ्यात जास्त अट्रॅक्शन होतं. कोव्हॅलेंट मध्ये ऑर्बिटल्स पेनिट्रेट होतात, सगळ्यात जास्त अट्रॅक्शन. मेटॅलिक मध्ये तेवढं नसतं. आणि वॅन डर वाल म्हणजे सगळ्यात कमी अट्रॅक्शन. The weakest type of forces of interaction that operates between the molecules, van der Waal. नाव बघणार आहे केमिकल बॉन्डिंगच्या एंडला पण हे बघणार आहे सगळे. तर पुढे जाऊयात आणि टायमिंग बघू दे तुम्हाला, मग कन्सिडर करू पुढे. 25 मिनिट्स. बरं ओके, काही प्रॉब्लेम नाही. आता आम्हाला तर कळलं की आम्ही सगळ्यांची काय कम्पेअर करणार आहे, ऍटॉमिक रेडियस म्हणजे ऍटॉमिक साईज. ह्याच्यावरती काही करायचं नाही आपल्याला, सॉल्व्ह वगैरे प्रॉब्लेम. आता आपण बघतोय हाऊ द व्हॅरियस फॅक्टर्स अफेक्ट्स ऍटॉमिक साईज. ते महत्वाचं आहे. आता बघितलेलं ते नाही महत्वाचं आहे. फक्त लक्षात असावं की ऍटॉमिक रेडियस कुठल्या कुठल्या टाइप मध्ये एक्सप्रेस करतात. जस्ट हे कोणी विचारणार नाही तुम्हाला. फक्त काय विचारतील, कोव्हॅलेंट रेडियाय, मेटॅलिक रेडियाय आणि वॅन डर वाल रेडियाय मध्ये काय ट्रेंड असतो. तो आपण ट्रेंड जस्ट लिहिला की कोव्हॅलेंट रेडियाय इज द स्मॉलेस्ट वन, देन द बिगर वन इज मेटॅलिक रेडियस अँड द बिगेस्ट वन इज वॅन डर वाल रेडियस. दॅट्स इट. एवढंच लक्षात ठेवायचं, बाकी काही नाही. तर मला पिरियडिक टेबल शॉर्ट फॉर्म घेतलाय, पिरियडिक टेबलचा डी ब्लॉक काढून टाकला. का तर पहिला आपण एस ब्लॉक बद्दल, पी ब्लॉक बद्दल बोलतो, then we will enter into the D block and A block of elements. आधी बेसिक कन्सेप्ट समजून घेऊया. how factors, which factors affects atomic size. तर सध्या आपण बघणार आहे factors affecting atomic size. factors affecting atomic size एकदम महत्वाचं. factors affecting atomic size. now let's take the first factor which is काय घेऊया पहिलं, सिंपल, एकदम सिंपल घेऊया. इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज घेऊया. न्यूक्लिअर चार्ज म्हणायचं नाही, आम्ही ठरवलंय इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज. सगळ्यात पहिला फॅक्टर काय घेऊयात आपण, इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज. इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज. इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज. आता मला आपण काय म्हणलंय लास्ट लेक्चर मध्ये, इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज इज नथिंग बट द नेट अट्रॅक्शन बिटवीन व्हॅलन्स इलेक्ट्रॉन अँड न्यूक्लियस. की जो पण इलेक्ट्रॉन बद्दल आपण बोलतोय, कुठला आपण, आउटर इलेक्ट्रॉन, त्या आउटर इलेक्ट्रॉन आणि न्यूक्लियस मधलं नेट अट्रॅक्शन कन्सिडरिंग द इंटर रिपल्शन, इंटर इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉन रिपल्शन, ते कन्सिडर करून जे नेट अट्रॅक्शन फील होतंय व्हॅलन्स इलेक्ट्रॉन वरती, इट इज कॉल्ड ॲज इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज. So when I say when effective nuclear charge increases, effective nuclear charge म्हणजे काय ते तर लक्षात आहे ना. इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज असाही दाखवतात, झेड इफेक्टिव्ह, झेड इफेक्टिव्ह, और तो असाही रिप्रेझेंट करतात, झेड स्टार, इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज. आणि हे काय सांगतात आपल्याला, हे सांगतात नेट अट्रॅक्शन, नेट अट्रॅक्शन बिटवीन इलेक्ट्रॉन अँड न्यूक्लियस. हे त्याच्याबद्दल बोलतं, इलेक्ट्रॉन अँड न्यूक्लियस. मग आम्हाला काय कळलं की ऍज द इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज इन्क्रीजेस, when effective nuclear charge increases, the net attraction between nucleus and electron increases. As the attraction increases, distance between them decreases and hence atomic size decreases. जेवढा इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज इन्क्रीज होणार, जेवढा इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज इन्क्रीज होणार बाळा, तेवढं काय होणार, इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज जर इन्क्रीज झाला तर हा व्हॅलन्स इलेक्ट्रॉन आणि न्यूक्लियस दोघांमधलं अट्रॅक्शन इन्क्रीज होणार. अट्रॅक्शन इन्क्रीज झालं, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन विल बी पुल्ड टुवर्ड्स द न्यूक्लियस.
as the effective nuclear charge increases, valence electron approaches closer to the nucleus and hence atomic size decreases. Effective nuclear charge increases, attraction increases, valence electron comes closer to the nucleus, size decreases. Opposite relation. तर आम्हाला काय कळलं याच्यावरून आता जस्ट नंतर सगळे इफेक्ट्स परत एकदा लिहू. आता आम्हाला काय कळलं की atomic size is inversely proportional to effective nuclear charge. As the effective nuclear charge increases, attraction between electron and nucleus increases, electron approaches closer to the nucleus and hence size decreases, and vice versa. When effective nuclear charge decreases, attraction between nucleus and valence electron decreases, hence valence electron moves away from the nucleus and size increases. When Z effective decreases, when effective nuclear charge decreases, attraction decreases, and due to decrease in attraction, valence electron moves away from the nucleus. That's why atomic size increases. That proves the inverse relation. The inverse relation आहे. आणि मगाशी आता मी तुम्हाला सांगून झाले पिरियडिक टेबल मध्ये तुम्हाला मी सांगून झालं की तुम्ही पिरियडिक टेबल मध्ये जर गेला लेफ्ट टू राईट गेला तर झेड इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज काय होतो इनक्रीज आणि स्क्रीनिंग इफेक्ट पण काय होतो इनक्रीज बट इनक्रीज इन इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज इज मोर डॉमिनंट लिहिलं होतं increase in effective nuclear charge is more dominant. Top to bottom काय लिहिलं होतं top to bottom आम्ही लिहिलं होतं effective nuclear charge increases but screening effect that one is more dominant due to increase in number of shields. Top to bottom number of shields goes on increasing. First period first shield, second period second shield, third period third shield, fourth period four shields. As the inner shields goes on increasing, the repulsion goes on increasing, the screening goes on increasing. तुम्हाला effective nuclear charge to increase होतो, but that increase in screening is more dominant. And screening decreases the attraction, whereas effective nuclear charge increases the attraction. ते माहित आहे. तर इथे हा डॉमिनंट इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज काय डॉमिनंट. इथे काय डॉमिनंट आहे सिग्मा डॉमिनंट. तर इथे इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज मी डिसिजन नाही घ्यायचा आणि वरती सिग्मा मी डिसिजन नाही घ्यायचा. तुम्ही लेफ्ट टू राईट वरती जाता लेफ्ट टू राईट तुम्ही पिरियडिक टेबल मध्ये लेफ्ट टू राईट गेला यू टेक डिसिजन by considering effective nuclear charge. When you go top to bottom in a periodic table, you take decision by considering screening effect because its increase is dominant. चला आता एवढं तर कळलं आम्हाला. आता सेकंड फॅक्टर इज स्क्रीनिंग इफेक्ट. Let's call it as a sigma, screening constant. Screening effect. आता स्क्रीनिंग इफेक्ट मुळे काय होतं as the screening effect increases attraction between nucleus and valence electron decreases. आता आपल्याकडे फॉर्म्युला आहे रे बाळा Z effective is equal to Z minus sigma. तर सिग्मा जेवढा तुमचा इन्क्रीज होणार तेवढा अट्रॅक्शन काय होणार डिक्रीज होणार. तर आम्हाला काय माहितीये की जेवढा सिग्मा होणार इन्क्रीज दॅट मीन्स अट्रॅक्शन डिक्रीजेस किंवा जेवढा सिग्मा होणार डिक्रीज दॅट मीन्स अट्रॅक्शन इन्क्रीजेस. मग आता आम्ही काय म्हणतो की ॲज द स्क्रीनिंग इफेक्ट increases, as the screening or shielding effect increases, जेवढे इनर इलेक्ट्रॉन्स वाढणार तेवढं न्यूक्लियस आणि बॅलन्स इलेक्ट्रॉन मधलं अट्रॅक्शन काय होणार डिक्रीज.
as the screening effect increases, attraction between nucleus and valence electron decreases, hence valence electron moves away from the nucleus and size of atom increases. स्क्रीनिंग वाढला तर साईज पण वाढला. साईज कुणावरती डिपेंडेंट आहे? अट्रॅक्शन, न्यूक्लियस आणि इलेक्ट्रॉन मधलं अट्रॅक्शन ते वाढलं की साईज डिक्रीज होणार, अट्रॅक्शन कमी झालं की साईज इन्क्रीज होणार. आणि आता अट्रॅक्शन कोणावरती डिपेंडेंट आहे? स्क्रीनिंग इफेक्ट. की स्क्रीनिंग इफेक्ट इन्क्रीज झाला, शिल्डिंग वाढलं, स्क्रीनिंग वाढलं, शिल्डिंग वाढलं, अट्रॅक्शन कमी झालं, अट्रॅक्शन कमी झालं तर न्यूक्लियस पासून इलेक्ट्रॉन लांब गेला, atomic size increases. The direct relationship की atomic size is directly proportional to screening effect. Atomic size is directly proportional to screening effect. As the screening increases, attraction between nucleus and valence electron decreases, valence electron moves away from the nucleus and hence atomic size increases. When screening effect decreases, when screening or shielding decreases, the attraction between nucleus and valence electron increases. When screening decreases, attraction between nucleus and valence electron increases, valence electron comes closer to the nucleus and hence size decreases. तर हा डिक्रीज झाला, हा डिक्रीज, हा इन्क्रीज झाला, हा इन्क्रीज, डायरेक्ट रिलेशन. मग आता काय करतोय आम्ही? आता पिरियडिक टेबल मध्ये आम्ही लेफ्ट टू राईट सिग्मा नाही कन्सिडर करत आणि टॉप टू बॉटम झेड इफेक्टिव्ह नाही कन्सिडर करत. ओके. आता थर्ड फॅक्टर नंबर ऑफ शेल्स, ते एकदम रेग्युलर आहे, त्याच्यामध्ये काही सांगायची गरज नाही तुम्हाला. Third factor that affects atomic size is number of shells. Number of shells. आणि सिंपल फंडा बाळा, atomic size is directly proportional to number of shells. काय एक्सप्लेन करायची गरज? नंबर ऑफ शेल जर इन्क्रीज होत गेला, फर्स्ट शेल, सेकंड शेल, थर्ड शेल, तर आपल्याला माहितीच आहे की ह्या ज्या मेन शेल्स आहेत, प्रिन्सिपल क्वांटम नंबर, प्रिन्सिपल क्वांटम नंबर गिव्स इन्फॉर्मेशन अबाउट एव्हरेज डिस्टन्स ऑफ इलेक्ट्रॉन फ्रॉम द न्यूक्लियस. मग जेवढा तुमचा प्रिन्सिपल क्वांटम नंबर इन्क्रीज होत जाणार, नंबर ऑफ शेल्स, तेवढा ऍटमचा साईज पण काय होत जाणार? इन्क्रीज होत जाणार. फर्स्ट शेल असेल छोटा साईज, दोन शेल असतील मोठा साईज, तीन शेल असतील अजून बिगर साईज. So as the number of shells goes on increasing, atomic size also goes on increasing. Simple funda. किंवा as the number of shells goes on decreasing, atomic size also decreases. का ड्रॉप होईल असं की न्यूक्लियर चार ऑन फर्स्ट शेल, मग सेकंड शेल, मग थर्ड शेल. As shells goes on increasing, atomic size goes on increasing. वेडासारखं होईल, ते गरज नाही. तर लेफ्ट टू राईट तुम्ही गेला तर नंबर ऑफ शेल्स काय राहतात? लेफ्ट टू राईट नंबर ऑफ शेल्स. याचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन बघ, 1s1, याचं बघ 1s2, 1s नंबर ऑफ शेल्स काय राहिला? कॉन्स्टंट. याचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन व्हॅलन्स, व्हॅलन्स टोटल सांगू, 1s2 2s1, 1s2 2s2, 1s2 2s2 2p1, 1s2 2s2 2p2, 1s2 2s2 2p3, 1s2 2s2 2p4, 1s2 2s2 2p5, 1s2 2s2 2p6, 2, 1s2 2s, 1s2 2s1, 1s2 2s2 सेकंड शेल मध्ये, 1s2 2s2 2p1 सेकंड शेल मध्ये, 2p2 2p3 2p4 2p5 2p6 एंड पर्यंत सेकंड शेल मध्येच आहे. सेकंड शेल मध्येच आहे म्हणून तर सेकंड पिरियड, थर्ड शेल मध्ये म्हणून थर्ड पिरियड. तर लेफ्ट टू राईट नंबर ऑफ शेल्स रिमेन्स कॉन्स्टंट. लेफ्ट टू राईट number of shells constant, same. Number of shells same. Top to bottom electronic configuration 1s1, 1s2 2s1, 1s2 2s2 2p6 3s1, 1s2 2s2 2p6 3s2 3p6 4s1. सगळ्यांचं बॅलन्स इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन आठवतंय ना? ns1, 1s1 2s1 3s1 4s1 5s1 6s1. The number of shells काय होत चाललेत? Increase. Number of shells increases.
मग आता पिरियडिक टेबल मध्ये आपण ऍटॉमिक साईजचा ट्रेंड सांगू. इन पिरियडिक टेबल as we move top to bottom, in a periodic table as we move top to bottom in a group or column, the number of shells goes on increasing. Top to bottom, the number of shells goes on increasing. As the number of shells goes on increasing, the inner electrons goes on increasing. As the number of shells goes on increasing, inner electrons goes on increasing, and due to increase in inner electrons, screening effect increases. Screening effect increases, and that increase in screening effect is more dominant over increase in effective nuclear charge. Increase in screening effect is more dominant. As increase in screening effect is more dominant, atomic size also increases. बस एवढंच सांगायचं की टॉप टू बॉटम काय होतं. टॉप टू बॉटम atomic size increases. Atomic size increases. Top to bottom atomic size goes on increasing. का? The number of shells goes on increasing. Screening effect increases. आणि इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज इन्क्रीज होतो, ऍटॉमिक साइज डिक्रीज नाही होत. आता इन्क्रीज इन इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज इज लेस. इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज वाढतो बाळा, बट इतका वाढत नाही की जेणेकरून नेट अट्रॅक्शन वाढलं पाहिजे, एवढा नाही वाढत. स्क्रीनिंग जास्त वाढतं. मगाशी बघितलं आपण स्क्रीनिंग इफेक्ट मध्ये, म्हणून ते लेक्चर महत्वाचं म्हणून म्हणलं परत बघ. तर टॉप टू बॉटम काय, ड्यू टू इन्क्रीज इन नंबर ऑफ शेल्स, ड्यू टू इन्क्रीज इन इनर इलेक्ट्रॉन्स, the screening effect increases, and as the screening effect increases, attraction between valence electron and nucleus decreases. Hence, valence electron moves away from the nucleus and size of atom increases. So top to bottom in a periodic table, size goes on increasing. General trends, general. There are exceptions की top to bottom size decrease होतो, पण ते exceptions काय येतात, मग त्याच्यासाठी रिझन काय द्यायचं ते नंतर. आता लेफ्ट टू राईट. In a given period, or we say across the period from left to right, in a periodic table, across the period from left to right, across the period from left to right, effective nuclear charge increases. Effective nuclear charge increases. Number of shells remains constant. In period, as we go left to right, number of shells remains constant, and we keep adding electron in a same outer shell. We keep adding electron in a same outer shell. Hence, increase in screening effect is less. Number of shells constant आहे, आपण इलेक्ट्रॉन कुठे ऍड करतो, शेवटच्या शेल मध्येच, इनर मध्ये नाही ऍड करत. शेवटच्या शेल मध्येच इलेक्ट्रॉन ऍड करत राहतो, इनर मध्ये ऍड करत नाही. तर स्क्रीनिंग इफेक्ट जास्त इन्क्रीज होत नाही, बट इन्क्रीज इन इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज इज मोर डॉमिनंट. सो अक्रॉस द पिरियड लेफ्ट टू राइट, as the number of shells remains constant, increase in screening effect is less dominant compared to increase in effective nuclear charge. As the effective nuclear charge increases left to right, the attraction between electron and nucleus increases, and hence size of atom decreases. So atomic size decreases from left to right. Atomic size decreases from left to right. एकदम महत्वाचं. Left to right. And top to bottom. Top to bottom atomic size goes on increasing. Left to right atomic size goes on decreasing. Top to bottom atomic size goes on increasing. Left to right atomic size goes on decreasing. आणि त्याचे फॅक्टर्स. याच्यापेक्षा जास्त याच्याबद्दल बोलणार आहे नेक्स्ट लेक्चर मध्ये. अजून 2 लेक्चर याच्यावरतीच लागतील atomic size वर.